नमस्कार मित्रांनो, मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड हा चॅप्टर आपण बघायला लागलो आहे. त्याच्यातलं आपण तिसरं लेक्चर घेत आहोत. तर तिसरं लेक्चर काय असणार आहे बघा, प्रोसिजर टू फाइंड सपोर्ट मुवमेंट बाय मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड. आता जे फिक्स्ड सपोर्टला मुवमेंट फाइंड आउट करायचं आहे ते कशानं मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथडनं फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, स्टेप फर्स्ट काय असणार आहे, स्टेप सगळे आहेत, स्टेप मी एक्सप्लेन करतो आहे बघा. स्टेप फर्स्ट काय असणार आहे, ॲझ्युम ऑल सपोर्ट आर टू बी फिक्स्ड अँड फाइंड फिक्स्ड एंड मोमेंट FEM म्हणलेलं आहे त्याला, ॲक्टिंग ॲट द जॉईंट्स बाय युझिंग हार्डी क्रॉस साईन कन्व्हेन्शन. आता बघा, सिम्पली सपोर्टेड बीम असू दे किंवा कोणत्याही टाईपचा बीम असू दे, त्यांना फिक्स्ड सपोर्ट आहे असं पहिल्यांदा कन्सिडर करायचं. मग सगळे फिक्स्ड सपोर्ट आहेत. आता समजा डबल स्पॅन असेल तर तो पहिला स्पॅन फिक्स्ड सपोर्ट आहे, दुसरा पण फिक्स्ड सपोर्ट आहे असं कन्सिडर करायचं. आणि कन्सिडर केल्यानंतर ना मोमेंट फाइंड आउट करायचं. UDLला WL/12 असणार आहे, सेंट्रल पॉईंट लोडला WL/12 असणार आहे, WL/8 असणार आहे, आणि इसेंट्रिक लोडला काय असणार आहे, WAB/L आणि WAB² असणार आहे, आणि WBA² असणार आहे. पण फक्त तेच फॉर्म्युला असणार आहे सेम, पण फक्त त्यांचे जे हार्डी क्रॉस साईन असणार आहेत तर ते साईन कन्व्हेन्शन असणार आहे ते प्रॉपरली द्यायचं आहे. ही पहिली स्टेप असणार आहे. एकदम पहिली स्टेप सोपी असणार आहे, प्रॉब्लेम घेते तुम्हाला लक्षातच येईल. दुसरी स्टेप बघा, कॅल्क्युलेट द स्टिफनेस फॅक्टर K अँड डिस्ट्रीब्युशन फॅक्टर DF फॉर ऑल मेंबर बाय कन्सिडरिंग द इंटरमिडिएट सपोर्ट ॲज अ जॉईंट. आता स्टिफनेस फॅक्टर फाइंड आउट करायचा आहे. स्टिफनेस फॅक्टर फाइंड आउट केल्यानंतर ना डिस्ट्रीब्युशन फॅक्टर फाइंड आउट करायचा आहे. लक्षात येते. आता स्टिफनेस फॅक्टर त्याची माहिती मी ह्या स्टेप्स झाल्यानंतर देतो आहे. डिस्ट्रीब्युशन फॅक्टर माहिती आहे, डिस्ट्रीब्युशन फॅक्टर ॲट AB म्हटलं तर टॉपला स्टिफनेस फॅक्टर AB डिवाइड बाय टोटल स्टिफनेस फॅक्टर म्हणजे समेशन K असणार आहे, तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन फॅक्टर. ठीक आहे, तर बघा, कॅल्क्युलेट द स्टिफनेस फॅक्टर K अँड डिस्ट्रीब्युशन फॅक्टर DF फॉर ऑल मेंबर बाय कन्सिडरिंग द इंटरमिडिएट सपोर्ट ॲज अ जॉईंट. लक्षात येते. नेक्स्ट थर्ड स्टेप बघा काय, प्रिपेअर द मुवमेंट डिस्ट्रीब्युशन टेबल ॲज फॉलो. टेबल दिलेले आहेत बघा, स्पेसमन टेबल फॉर्मॅट फॉर टू स्पॅन कंटिन्युअस बीम ABC ॲज शोन इन फिगर 5.5.1. लक्षात येते. मग आता बघा, ॲक्च्युली बीम हा आहे फिगर 5.5.1 म्हणजे ही फिगर आहे. ही फिगर ABC म्हणजे डबल स्पॅनचा आहे. तो डबल स्पॅन वरून आपण टेबल तयार केलेला आहे. बघा, पहिल्यांदा जॉईंट कुठले कुठले जॉईंट असणार आहेत, ABC. लक्षात येते. जॉईंट असणार आहे ते AB आणि C असणार आहे. ठीक आहे, जॉईंट ABC. त्याच्यानंतर मेंबर आता इथंच बीम आहे असं कन्सिडर करा, हा ABC आहे असं कन्सिडर करा. मग मेंबर कुठले असणार आहेत, हा इथून इकडे जावा AB, तर B जॉईंटला B पासून A ला जावा BA, B पासून C ला जावा BC, आणि C पॉईंटला C पासून B ला जावा CB. लक्षात येते. A पॉईंट असेल तर A पासून B कडे जायचं म्हणजे AB असणार आहे, B पासून A कडे जायचं BA असणार आहे, B पासून C कडे जायचं BC असणार आहे. बघा, B पासून C कडे जाशील गेल्यानंतर ना CB म्हणशील, तसं न करता पहिला जॉईंटचं नाव येईल B आणि नंतर ना नेक्स्ट पॉईंट C येईल. लक्षात येते. त्याच्यानंतर ना C पॉईंटला जावा, C पॉईंटला C पहिला म्हणा आणि नंतर ना B जॉईंटकडे म्हणल्यानंतर ना CB येईल. लक्षात येते. हे प्रॉपरली तुम्हाला मेंबर लक्षात यायला पाहिजेत. डिस्ट्रीब्युशन फॅक्टर ॲक्च्युली बघा, डिस्ट्रीब्युशन फॅक्टर हे अशा पद्धतीत फाइंड आउट करायचं आहे. पहिल्यांदा स्टिफनेस फॅक्टर फाइंड आउट केल्यानंतर डिस्ट्रीब्युशन फॅक्टर फाइंड आउट करायचं आहे. हे मी तुम्हाला सांगतोयच आणि परत प्रॉब्लेम सोडवताना अंधारा लक्षात येईल. नेक्स्ट वन बघा, फिक्स्ड एंड मुवमेंट आपण पहिल्या स्टेपला WL² डिवाइड बाय WL/8 WL डिवाइड बाय 12 आणि WAB² डिवाइड बाय L असणार आहे. ते डिपेंड्स ऑन लोडिंगवरती असणार आहे. ते जे मुवमेंट येणार आहे ते इथे येणार आहे. ॲट दिस Aला आणि Cला 0-0 येणार, कारण का सिम्पली सपोर्टेड एंड कंडिशन्स. आता इथं पहिल्यांदा काय म्हणलेलं आहे, मुवमेंट फाइंड आउट करा. आता इथं जे काय येईल ते मुवमेंट तिथं काय फाइंड आउट केलेलं आहे ते इथं प्रत्येक ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर ना बघा, नेक्स्ट स्टेप, रिलीज सपोर्ट A अँड C अँड कॅरी ओव्हर टू B. तर काय असणार आहे बघा, रिलीज सपोर्ट A अँड C अँड कॅरी ओव्हर टू B म्हणजे काय, A आणि C रिलीज करायचा आणि तो कॅरी ओव्हर A पासून B कडे आणि C पासून B कडे घ्यायचा आहे असं म्हटलेलं आहे. लक्षात येते. मग इनिशियल मुवमेंट हे सगळ्यांची ॲडिशन केल्यानंतर ना इथं जी ॲडिशन येईल ती इनिशियल मुवमेंट येईल. त्याच्यानंतर फर्स्ट डिस्ट्रीब्युशन ह्याला हे इक्वल ह्या डिस्ट्रीब्युशन फॅक्टरला मल्टिप्लाय करून परत इथं बॅलन्स येणार आहे.
परत फायनल मोमेंट येणार आहे. हे प्रॉब्लेम सोडवताना तुम्हाला लक्षात येते. ठीक आहे. नेक्स्ट बघा, स्टेप 4 काय असणार आहे बघा. रिलीज द जॉईंट बाय अप्लाइंग अँड इक्वल अँड अपोजिट मोमेंट. ज्यावेळी जॉईंट करणार आहे त्यावेळी रिलीज जॉईंट केल्यानंतर ना इक्वल अँड अपोजिट मोमेंट असणार आहे. नेक्स्ट वन बघा, इन केस ऑफ ओव्हरहँगिंग एंड स्पॅन बॅलेन्स ऑफ ओव्हरहँगिंग सपोर्ट बाय अप्लाइंग इक्वल अँड अपोजिट मोमेंट. बघा, ओव्हरहँग एंड स्पॅन असेल, समजा बीम आहे, बीमचा ओव्हरहँग स्पॅन आहे, तो बॅलन्स करण्यासाठी काय करायचं आहे, अप्लाइंग इक्वल अँड अपोजिट मोमेंट अप्लाय करायचा आहे. नेक्स्ट बघा, टेक कॅरी ओव्हर टू अपोजिट जॉईंट. टेक कॅरी ओव्हर टू अपोजिट जॉईंट म्हणलेला आहे. तर प्रॉब्लेम सोडवताना ही स्टेप तुम्हाला लक्षात येईल. आता ह्याचं एक्सप्लेनेशन देता येणार नाही, कारण ज्यावेळी प्रॉब्लेम वगैरे सोडवेल त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल. हे लक्षात येते. नेक्स्ट स्टेप काय असणार आहे बघा. नाव कन्सिडर द इंटरमिडिएट सपोर्ट्स ॲज जॉईंट अँड बॅलेन्स द unbalanced movement by multiplying the distribution factor at 3 joints and then distribute this movement among the two connecting members in proportion. Results are entered into movement distribution table of step 3. म्हणजे काय म्हणलेलं आहे, ॲक्च्युली ज्यावेळी फिक्स्ड ज्या मुवमेंट येणार आहेत तर त्या मुवमेंटला डिस्ट्रीब्युशन फॅक्टरनं मल्टिप्लाय करायचं आणि मल्टिप्लाय केल्यानंतर ना ती फायनल मुवमेंट घ्यायची आणि ती बॅलन्स झाली की नाही बघायचं आहे. लक्षात येते. आता हे स्टेप तुम्हाला नंतरनं लक्षातच येतील. नेक्स्ट स्टेप बघा, टेक कॅरी ओव्हर सो ॲज टू इव्हॅल्युएट द इफेक्ट ऑफ डिस्ट्रीब्युशन मुवमेंट ऑन द अपोजिट जॉईंट इन मुवमेंट डिस्ट्रीब्युशन टेबल ऑफ स्टेप 3. तर बघा, इव्हॅल्युएट द डिस्ट्रीब्युशन मुवमेंट ऑन ऑपोजिट जॉईंट मुवमेंट म्हणजे जे काय कॅरी ओव्हरवरून जे डिस्ट्रीब्युशन मुवमेंट फाइंड आउट करणार आहे तर ती मुवमेंट आपण फाइंड आउट करून तिथं मुवमेंटच्या ठिकाणी लिहायचं आहे. लक्षात येते. जॉईंट इन मुवमेंट डिस्ट्रीब्युशन टेबल स्टेप 3. नेक्स्ट स्टेप बघा, स्टेप 6. स्टेप 6 काय असणार आहे, द मेथड ऑफ बॅलन्सिंग ॲट द जॉईंट अँड कॅरी ओव्हर टू द अपोजिट जॉईंट शुड बी डन टिल इट गिव्स the required degree of accuracy of final moment. The final moment are obtained by the algebraic sum of end moments of all members mentioned in table. आता ॲक्च्युली ही स्टेप 6. ह्याच्या पुढे काय बघा, नोट दॅट इन दिस मेथड फायनल मोमेंट ऑन आयदर साइड ऑफ सपोर्ट आर इक्वल इन मॅग्निट्यूड अँड अपोजिट इन साइन, but while riding the answer support movement, hogging movement are considered to be negative and that sagging movement to be positive as usual. म्हणजे काय असणार आहे, फायनल जिथं सेम व्हॅल्यू येणार आहे ती मुवमेंट तिथंपर्यंत थांबायची आहे आणि त्याची मुवमेंट आता 28 येत असेल तर 28 एकाचं मायनस येणार आणि एकाचा प्लस येणार आहे. मायनस जी मायनस आणि प्लस आलेला आहे तर त्याला कोणतेही साईन एकच पकडायचं आहे. तर बघा, नोट दॅट, नोट काय काय दिलेलं आहे बघा, इम्पॉर्टंट नोट आहेत आणि ह्या नोटवरती स्पर्धा परीक्षांना क्वेश्चन विचारलेला आहे. तर नोट काय बघा, व्हेन द एंड सपोर्ट आर फिक्स्ड देन मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड इज स्टॉप्ड. बघा, मुवमेंट डिस्ट्रीब्युशन इज स्टॉप्ड बाय सिम्पली टेकिंग कॅरी ओव्हर मुवमेंट टू द फिक्स्ड एंड. ज्यावेळी एंड सपोर्ट आर फिक्स्ड, ज्यावेळी एंड सपोर्ट्स फिक्स्ड असतील त्या डिस्ट्रीब्युशन मेथड ही स्टॉप करायची आहे. सिम्पली टेकन कॅरी ओव्हर मुवमेंट टू फिक्स्ड एंड म्हणजे ज्यावेळी मुवमेंट सगळ्या सेम येणार आहे तिथं थांबवायचं आहे. व्हेन एंड सपोर्ट्स आर सिम्पल, बघा इथं आता फिक्स्ड सपोर्ट होते, आता इथं व्हेन एंड सपोर्ट्स आर सिम्पल द मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड शुड एंड विथ द बॅलन्सिंग ॲट द जॉईंट अँड नॉट विथ कॅरी ओव्हर. म्हणजे जे काय सिम्पली सपोर्टेड असणार आहे त्या मुवमेंट डिस्ट्रीब्युशन शुड एंड विथ बॅलन्सिंग ॲट जॉईंट म्हणजे जे सिम्पली सपोर्टेड आहे सिम्पली सपोर्टेडपासून कॅरी ओव्हर ॲट द सेंटरला आणायचे आहेत म्हणजे फिक्स्डला आणायचे आहेत. लक्षात येते. नेक्स्ट बघा, फोर सायकल ऑफ मुवमेंट डिस्ट्रीब्युशन आर सफिशियंट टू ऑब्टेन द सपोर्ट मुवमेंट्स बिकॉज द अनबॅलन्स्ड मुवमेंट डिक्रीज टू 0. बघा, म्हणजे ह्या जवळजवळ आता तुम्हाला इक्वल मुवमेंट येत नसेल तर जवळजवळ 4थ्या स्टेपपर्यंत फाइंड आउट करा म्हणलेलं आहे. जर ते पुन्हा फाइंड आउट करायला गेलं तर ती कमी व्हॅल्यू येते ते 0वरती येणार आहे. त्यामुळे 4 स्टेप सफिशियंट आहेत म्हणलेलं आहे इथं. लक्षात येते. मग हे झालं स्टेप. त्याच्यानंतर ना बघा, ॲडव्हान्टेज ऑफ मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथड. मुवमेंट डिस्ट्रीब्युशन मेथडचे ॲडव्हान्टेजेस काय असणार आहेत बघा.
काय आहेत बघा, दो इट इज अप्रॉक्सिमेट मेथड इट गिव्स क्विक रिझल्ट लॉट्स ऑफ कॅल्क्युलेशन आर नॉट निडेड हेन्स इट इज लेस टेडियस. आता बघा हे अप्रॉक्सिमेट मेथड आहे, पहिल्यांदाच म्हणलेलं आहे. इट इज नॉट ॲक्युरेट मेथड म्हणलेलं आहे. हे अप्रॉक्सिमेट आहे. त्याच्यानंतरनं इट गिव्स क्विक रिझल्ट लगेच मिळणार आहेत आपल्याला आणि जास्त कॅल्क्युलेशन नाही आहेत. लॉट्स ऑफ कॅल्क्युलेशन आर नॉट निडेड, जास्त कॅल्क्युलेशन लागणार नाही. हेन्स इट इज लेस टेडियस, म्हणजे हे कमी किचकट असणार आहे. नेक्स्ट बघा, ॲट एव्हरी जॉईंट अनबॅलन्स्ड मोमेंट कॅन बी नोन अँड फर्दर इट कॅन बॅलन्स्ड विथ हेल्प ऑफ डिस्ट्रीब्युशन फॅक्टर. एव्हरी मुवमेंट ही अनबॅलन्स्ड असते, मग त्याला काय करणार आहे, फर्दर इट कॅन बी बॅलन्स्ड विथ द हेल्प ऑफ डिस्ट्रीब्युशन फॅक्टरला मल्टिप्लाय केल्यानंतर ना बॅलन्स करणार आहे आपण, लक्षात येते. आणि थर्ड काय असणार, डिस्ट्रीब्युशन ऑफ मोमेंट ओव्हर सपोर्ट कॅन बी अंडरस्टूड. डिस्ट्रीब्युशन मोमेंट ओव्हर सपोर्ट, ज्यावेळी डिस्ट्रीब्युशन मोमेंट असणार ती सपोर्टवरती सपोर्ट कॅन बी अंडरस्टूड असं म्हणलेलं आहे. आता बघा, ही ॲक्च्युली लॉट्स ऑफ कॅल्क्युलेशन आर नॉट निडेड हेन्स लेस टेडियस. ॲक्च्युली हे स्टेप सगळ्या टेडियस आहेत माझ्या मतानं तरी, कारण पूर्ण लेंदी प्रोसेस आहे. लेंदी प्रोसेसमध्ये डिस्ट्रीब्युशन फॅक्टरचं स्टिफनेस फॅक्टरचं डिस्ट्रीब्युशन फॅक्टरमध्ये जरी चेंज झालं तर प्रॉब्लेम चुकणार आहे. इथं म्हणलेलं आहे त्याने ॲक्च्युली लेस टेडियस आणि कमी कॅल्क्युलेशन आहे. कॅल्क्युलेशन सगळ्यात जास्त आहे इथं. हां, टेबल आहे त्यामुळे कॅल्क्युलेशन आणि स्टेप सगळ्या लक्षात ठेवायला लागणार आहे. आणि ही अप्रॉक्सिमेट मेथड आहे, लक्षात येते. मग बघा मित्रांनो, इम्पॉर्टंट पॉईंट कुठले आहेत बघा, तर इम्पॉर्टंट पॉईंट बघा, केस फर्स्ट कंटिन्यूस बीम विथ बोथ एंड सिम्पली सपोर्टेड अँड वन एंड इंटरमिडिएट सपोर्ट ऑर हिंज आहे. बघा, दोन सिम्पली सपोर्टेड आणि इंटरमिडिएट सपोर्ट हा फिक्स्ड आपण कन्सिडर केला जातो, लक्षात येते. मग बघा, ह्याचा स्टिफनेस के न दाखवतोय, स्टिफनेस के बी ए. आता जिथं जॉईंट आहे तिथून एंडकडे जावं, लक्षात येते. मग के बी ए 3 आहे, कारण का सिम्पली सपोर्टेड आहे. इथं के बी सी 3 आहे, 3 डिवाइड बाय एल, हे लक्षात ठेवा. आता इथं कंटिन्युअस बीम विथ एंड फिक्स्ड विथ एंड फिक्स्ड अँड अदर एंड सिम्पली सपोर्टेड अँड द वन इंटरमिडिएट सपोर्ट. म्हणजे बघा, एक फिक्स्ड आहे आणि 2 सिम्पली सपोर्टेड आहे. मग ह्या स्पॅनसाठी काय घ्यायचं आहे, बी पॉईंट घ्यायचा आहे, के बी ए इकडे जावा. के बी ए म्हटल्यानंतर 4 आहे, कारण वन एंड फिक्स्ड आणि अदर एंड सिम्पली सपोर्टेड. मग तिथं 4 आहे, मागच्या लेक्चरला आपण बघितलेलं आहे. आणि दोन्ही इथं सिम्पली सपोर्टेड असेल तर के बी सी 3 आहे डिवाइड बाय एल असणार आहे. नेक्स्ट स्टेप बघा काय असणार आहे, कंटिन्युअस बीम विथ बोथ एंड सिम्पली सपोर्टेड अँड 2 इंटरमिडिएट सपोर्ट्स. आता हे जे काय असणार आहे सिम्पली सपोर्टेड बीम आहे. आता ॲट जॉईंट बी आहे बघा, ॲट जॉईंट बी म्हणलेलं आहे. ॲट जॉईंट बी, मग जॉईंट सीला एकदा घ्यायचा आणि बीला एकदा घ्यायचा. पहिल्यांदा बी भोवती घेतले, मग बी ए के बी ए काय येणार आहे 3 आहे, सिम्पली सपोर्टेड आहे. आणि आता इथं 4 आहे, के बी सी 4 आहे. आता तुम्ही म्हणशीला फिक्स्ड नाही तर इथं 4 आहे कसं काय. ॲक्च्युली हा आता आतले 2 सपोर्ट आहेत आणि हे दोन्ही फिक्स्ड असल्यासारखेच आहेत. मग दोन्ही फिक्स्ड असल्यामुळे काय झालेलं आहे 4 आहे. आता इथं बघा, एक फिक्स्ड आहे, हा सुद्धा मधला फिक्स्ड आहे. मग फिक्स्ड 4 आहे म्हणलेला आहे. इथं बघा, हा फिक्स्ड म्हणला तर हा सिम्पली सपोर्टेड आहे, त्यामुळे 3 आहे. वन एंड फिक्स्ड आणि अदर एंड सिम्पल असेल तर 3 आहे. आता इथं म्हणताना फिक्स्ड म्हणू शकतो, मग फिक्स्ड 4 आहे, फिक्स्ड सिम्पल 3 आहे. इथं बघा, फिक्स्ड सिम्पल 3 आहे, फिक्स्ड 4 आहे. सेम तसं ॲट जॉईंट सी म्हणलं तर सी डीसाठी काय येणार आहे 3 आहे आणि सी बीसाठी 4 आहे. हे नेक्स्ट पेजवरती बघत आहोत आपण. तर बघू शकता, ॲट फॉर जॉईंट सी के सी बी 4 आहे डिवाइड बाय एल आणि के सी डी 3 आहे डिवाइड बाय एल. आता केस 4 कंटिन्युअस बीम विथ बोथ एंड फिक्स्ड अँड 1 इंटरमिडिएट सपोर्ट. आता इथं काय म्हणलेलं बघा, ॲट जॉईंट बी. आता इथं बी आहे, आता हा पण फिक्स्ड म्हणायला काय हरकत नाही, हा फिक्स्ड. मग 4 आहे. समजा आणखीन एक सपोर्ट असा इथं, समजा इथं ई नाव दिलं असतं तर 4 आहे झालं असतं, लक्षात येते. मग इथं के बी ए 4 आहे डिवाइड बाय एल, के बी सी 4 आहे डिवाइड बाय एल असणार आहे, लक्षात येते. हां, आता इथं मी ॲक्च्युली इथं म्हणलेलं त्या पद्धतीनेच इथं म्हणलेलं आहे बघा. केस 5 काय, कंटिन्युअस बीम विथ बोथ एंड फिक्स्ड अँड 2 इंटरमिडिएट सपोर्ट्स असणार आहेत. तर बघा, फॉर जॉईंट बी भोवती बी ए 4 आहे, बी सी 4 आहे डिवाइड बाय एल, सी बी 4 आहे डिवाइड बाय एल, सी डी 4 आहे डिवाइड बाय एल. ह्या सगळ्या अशा असणार आहे स्टिफनेस फॅक्टर, ठीक आहे. आता बघा, एकदम इम्पॉर्टंट काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि मग आपण स्टेप कॅल्क्युलेट करायचा आहे.
मग स्टेप काय बघा आता स्टिफनेस फॅक्टर झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट काय असणार आहे बघा, इन केस ऑफ ओव्हरहँगिंग एंड स्पॅन बघा काय म्हणलेलं आहे, बघू शकताय. In case of overhanging end span, the support near overhanging end is considered to be simply supported for calculating the stiffness and distribution factor for span adjoining the overhanging span. समजा ओव्हरहँगिंग स्पॅन असेल तर तो कन्सिडर करताना सिम्पली सपोर्टेड म्हणून कन्सिडर करायचा आहे आणि कॅल्क्युलेट करताना स्टिफनेस फॅक्टरसाठी सिम्पली सपोर्टेड. आता समजा इथं सिम्पली सपोर्टेड बीम आहे, सिम्पली सपोर्टेड, आता इथं पण सिम्पली सपोर्टेड, इथं पण हा जर कंटिन्युअस असेल तर हा सिम्पली सपोर्टेड आहे म्हणूनच कन्सिडर करायचा आहे असं म्हणलेलं आहे. तिसरा पॉईंट बघा काय, डिस्ट्रीब्युशन फॅक्टर फॉर द ओव्हरहँगिंग स्पॅन इज 0 अँड फॉर द स्पॅन ॲडजॉइनिंग टू द ओव्हरहँगिंग स्पॅन डिस्ट्रीब्युशन इज 1. म्हणजे बघा आता समजा हा सिम्पली सपोर्टेड नाही आहे असं कन्सिडर करा. इथं पेन ठेवतोय बघा. हां, आता ॲक्च्युली हा ओव्हरहँगिंग आहे असं समजूया, लक्षात येते. हा स्पॅन आहे आणि इकडं ओव्हरहँगिंग. मग इथला जो डिस्ट्रीब्युशन फॅक्टर आहे 0 आणि इथला आहे तो 1 आहे, कारण ह्या दोन्हीचं डिस्ट्रीब्युशन फॅक्टर दोन्हीची मिळून 1 असते. इथं 0.5, इथं 0.5 किंवा इथं 0.4 असलं तर हा 0.6 असेल, इथं 0.43 असेल तर इथं 0.57, म्हणजे दोन्हीची ॲडिशन 1 होते. मग इथं 0 घ्यायला सांगितलेलं आहे ओव्हरहँगिंग स्पॅनला आणि इथं 1 घ्यायला सांगितलेलं आहे डिरेक्टली कॅल्क्युलेशनमध्ये, लक्षात येते. नेक्स्ट बघा फोर्थ काय असणार आहे, द सम ऑफ डिस्ट्रीब्युशन फॅक्टर ॲट अ जॉईंट इज ऑलवेज 1. बघा डिस्ट्रीब्युशन फॅक्टरची समेशन ऑलवेज 1 असते. स्पर्धा परीक्षेला विचारतात डिस्ट्रीब्युशन फॅक्टरची समेशन किती असते तर 1 असते, किंवा ओव्हरहँगिंग स्पॅनसाठी डिस्ट्रीब्युशन फॅक्टर 1 पेक्षा कमी असतो, जास्त असते 1च असतोय, आणि ओव्हरहँगिंगसाठी 0 असते आणि त्याच्या आतल्या साईडला असतोय तर त्या जॉईंटला 1 असते, लक्षात घ्या. नेक्स्ट पॉईंट बघा, मुवमेंट आर नॉट कॅरीड ओव्हर फ्रॉम अपोजिट जॉईंट टू द लास्ट सिम्पल सपोर्ट ऑर लास्ट सिम्पल सपोर्ट विथ ओव्हरहँगिंग एंड्स. जर ज्यावेळी ओव्हरहँगिंग एंड्स असेल तर तिथला कॅरी ओव्हर करायचा नाही आहे. समजा हा ओव्हरहँगिंग आहे, इथं कॅरी ओव्हर काहीसुद्धा करायचं नाही आहे, लक्षात येते. हा कॅन्टिलेव्हर म्हणून कन्सिडर करायचा. नेक्स्ट बघा, फिक्स्ड सपोर्ट डू नॉट गिव्ह अ कॅरी ओव्हर एनी मुवमेंट टू द कंटिन्युअस सपोर्ट बट ॲब्झॉर्ब अ मुवमेंट फ्रॉम ॲडजॉइनिंग सपोर्ट. आता हा फिक्स्ड सपोर्ट आहे, हा कॅरी ओव्हर करू शकत नाही, पण इकडचा कॅरी ओव्हर केल्यानंतर हा ॲब्झॉर्ब करू शकतो असं सांगितलेलं आहे. इकडं कॅरी ओव्हर करू शकत नाही, पण इकडचा कॅरी ओव्हर केल्यानंतर ॲब्झॉर्ब मुवमेंट करू शकते असं त्यांनी म्हटलेलं आहे, लक्षात येते. तर आपला थेअरीचा पार्ट इथंपर्यंत संपलेला आहे. आता राहिला पोर्टल फ्रेम. पोर्टल फ्रेम हे ॲक्च्युली हे साधे प्रॉब्लेम झाल्यानंतर पोर्टल फ्रेम मी नंतरनं घेतो आहे, त्यामुळं आत्ताचा थेअरी पार्ट संपलेला आहे. आता नेक्स्ट लेक्चरपासून आपण प्रॉब्लेम्स घेतो आहे. तुम्ही ह्या डिझाईन स्टेप्स सगळ्या एका वहीवरती लिहून काढा, सगळे काय सांगितलेलं आहे ते लिहून काढा, तुम्हाला समजून जाईल. काय प्रॉब्लेम असेल तर फोन करा किंवा मेसेज करा. ओके, थँक्यू.